रेकॉर्डिंग सुरू केलंय. आपण सुरू करूया वर्ग. तर आपण सर्व जणांनी गेल्या वेळेला 10वा अध्याय पूर्ण केलेला आहे, जिथे भगवंतांनी आपल्या विभूतींचं दर्शन दिलेलं आहे. आणि आपल्या विभूती म्हणजे भगवंतांनी आपलं ऐश्वर्य दाखवलेलं आहे, जे भौतिक जगामध्ये. जसं आपण म्हटलं, की अर्जुन हा रिप्रेझेंट करतोय कुठेतरी सामान्य माणसाला. अर्जुनाला कुठेच कसला संशय नाही हो. अर्जुनाने भगवंतांना कधीच जाणलेलं आहे. आणि म्हणून फक्त सामान्य माणसाच्या समाधानासाठी, सामान्य माणसाला कळावं, ज्या प्रकारे हा विश्वरूप दर्शन योगही तोच सगळा प्रपंच आहे हो. ते करण्यासुद्धा सुद्धा तेच प्रयोजन आहे. आणि म्हणूनच अर्जुन भगवंतांना जे काही विचारणा करता आहेत, त्याची भगवंतांनी उत्तरं दिलेली आहेत. आणि म्हणून 10व्या अध्यायामध्ये सुद्धा अर्जुनाने विचारलं, मी कुठे तुझी उपासना करू? कुठे तुझी पूजा करू? कारण या भौतिक जगामध्ये मग ज्या सामान्य माणसाला भगवंतांचं ऐश्वर्य, ज्यांनी या पुरुषोत्तमांना जाणलेलं नाही, त्यांचा भगवान रूपाशी कुठलाही संबंध नाहीये. कारण तिथे भगवंतांच्या अस्तित्वालाच कुठेतरी मान्यता नाहीये, कुठेतरी मानत नाहीयेत. मान्यता म्हणण्यापेक्षा ते कोण मान्यता देणार आहे? पण ते मानत नाहीयेत अस्तित्वाला. आणि म्हणूनच त्यांचा जो काही विश्वास आपण म्हणू, की ज्या ज्या प्रकारे आपण ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या 3 टप्प्यांवरच्या आध्यात्मिक रूपांना म्हणजे त्या आध्यात्मिक उन्नतीला आपण बघितलं आणि म्हणूनच जे भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. परंतु भगवंत म्हणूनच 7व्या अध्यायात, 9व्या अध्यायातही आपण, की मी सगळ्यांना जाणतोय, पण मला कोणीही जाणत नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारे आपण, की आपण या भौतिक जगतामध्ये आहोत. कुठेतरी भौतिक आणि आध्यात्मिक या गोष्टींमध्ये आपण जो फरक बघितला, की भगवंतांची इंद्रिय ही सर्व कार्य करू शकतात हो. भगवंतांच्या शक्ती आपण 7व्या अध्यायापासून भगवंतांच्या शक्ती बघितल्या. 8व्याही अध्यायात त्याचा उल्लेख होता. 9व्याही अध्यायात आणि आता 10व्या अध्यायात तर भगवंतांनी विभूतींचं दर्शन दिलेलं आहे. म्हणजे अपरा शक्तीपासून आपण सुरुवात केलेली आहे. आपण या तटस्थ शक्तीवर आहे. तो जीव या तटस्थ शक्तीवर आहे. तो तटस्थ शक्तीवर यासाठी आहे, की कुठेतरी त्या आध्यात्मिक म्हणजे त्या मूळ आध्यात्मिक रूप आहे. त्या मूळ आध्यात्मिक रूपाचं कुठेतरी विस्मरण झालेलं आहे. कृष्णाचंच विस्मरण झालेलं आहे आणि म्हणूनच मग या भौतिक जगतामध्ये गुरफटलेला आहे, त्या मायेमध्ये गुरफटलेला आहे. आणि म्हणून आपल्याला जाणायचं आहे, की कशाप्रकारे मग या गोष्टींना जाणणं आणि स्वतःला तितकं उन्नत करणं, हे सामान्य माणसाला कितपत जमतंय. त्याचं ज्ञान देतायत भगवंत आणि म्हणूनच या सामान्य माणसापर्यंत हे पोहोचावं आणि म्हणूनच मग या भौतिक जगतामध्ये भगवंतांनी कशाप्रकारे स्वतःचं अस्तित्व दाखवलेलं आहे, ते आपण त्या सूचक अभिव्यक्तींमधनं बघितलं आणि म्हणून भगवंतांनी सांगितलं, "माझं ऐश्वर्य हे अनंत आहे." या अनंत ऐश्वर्याला दाखवणं कठीण आहे हो. हे सगळंच इथे नाही भगवंत याचं दर्शन अर्जुनाला देऊ शकले. म्हणून भगवंतांनी सांगितलेलं आहे, या अनंत ऐश्वर्यातून या सूचक ज्या गोष्टी आहेत, की ज्या त्याला अभिप्रेत करतायत आणि ज्या त्याचं प्रतिनिधित्व करतायत, अशा या सूचक अभिव्यक्ती मी तुला दाखवतो. आणि म्हणून भगवंतांनी त्या सगळ्या ज्याचं आपण वर्णन ऐकलेलं आहे गेल्या अध्यायामध्ये. आणि मग हे सगळं सांगून प्रत्येक विभूतींचं भगवंतांनी वर्णन केलेलं आहे आणि या सगळ्याचं ज्ञान देऊन भगवंत शेवटच्या 42व्या अध्यायामध्ये त्या श्लोकामध्ये 10व्या अध्यायाच्या 42व्या श्लोकामध्ये भगवंत हे सांगतायत, की एकांशेनं, की मी जिथे एका अंशात सगळं विश्व व्यापलेलं आहे. कारण याचं अस्तित्व प्रत्येकामध्ये या परमात्म्याचं अस्तित्व आहे आणि या भौतिक जगतामध्ये जे निरनिराळ्या वस्तू, ज्या काही निरनिराळ्या गोष्टी दिसतायत, त्यामध्ये त्यांचं अस्तित्व हे भगवंतांच्या उपस्थितीमुळे त्यांचं ते जाणवणं किंवा त्यांचं असणं हे भगवंतांच्या अस्तित्वामुळे आहे. आणि म्हणूनच अशा सगळ्यांचं, की काय कशासाठी तुला हे हवंय? कारण जिथे मी एका अंशातून या परमात्म्याचाच सगळे अंश आहे हो. आणि म्हणूनच हा परमात्मा प्रत्येक जीवामध्ये वसलेला आहे. म्हणून तो क्षीरोदकशाही विष्णू आणि ज्या ब्रह्मांडामध्ये भगवंत गर्भोदकशाही विष्णू म्हणून म्हणजे असे हे भगवंतांची तत्व आहेत आणि असं हे महाविष्णूचं तत्व हे प्रत्येकामध्ये वसलेलं आहे बघा, की किती आपण विसरतोय. आपण परमात्म्याचे अंश आहोत आणि म्हणूनच कुठेतरी भगवंतांनी त्या तटस्थ शक्तीवर त्या इच्छेची सूट दिलेली आहे. पण हे तरी सगळं भगवंतांच्या इच्छेच्या अधीनच आहेत. जिथे आपण परत-परत उरलंय, की गवताचं पातही भगवंतांच्या परवानगीशिवाय हलत नाही हो. तिथे हे सगळं अस्तित्व, हे अनंत ऐश्वर्य हे भगवंतांच्या अस्तित्वामुळे आहे. भगवंतांनी त्याच्यामध्ये स्वतःचं उपस्थिती आणि म्हणूनच ते सगळं जे काही आपल्याला मिळालेलं, जे काही आपल्याला भौतिक गोष्टींचं जे काही जाणवणं आहे, हे भगवंतांच्या अस्तित्वामुळे आहे.
आणि म्हणून इथे भगवंतांनी 10व्या अध्यायामध्ये त्याचा समाप्ती करताना हे सांगितलेलं आहे, अर्जुनाला समजावलेलं आहे. आणि मग तरीही आता पुढे जाऊन अर्जुन काय म्हणतोय, अर्जुनाच्या मनामधले प्रश्न हे 18वा अध्याय, मग अगदी संपूर्ण गीता 45 मिनिटं भगवंतांनी सांगितली आहे. पण हे अनेक श्लोक आणि हे ज्ञान, इतका हा ज्ञानाचा ओघ आहे हो, की आपल्याला तो जाणून घेईपर्यंत आपली त्रेधा तिरपीट होईल. कारण इतकं ते खोल आहे हो, इतकं सखोल ज्ञान आहे. आता हे ऐकू का ते ऐकू, कारण इतकं याच्यामध्ये सखोल जाणायला आहे. आणि म्हणूनच या प्रश्नांची उत्तरं आणि या शंकेचं निरसन, शंकांचं भगवंतांनी केलेलं आहे अर्जुनाच्या मनातले. आणि म्हणून हा ज्ञानाचा पूर्ण खजिना आपल्यासाठी उघडलेला आहे भगवंतांनी. मग अर्जुनाला प्रश्न पडलेले आहेत 11व्या या अध्यायामध्ये, ज्याला आपण जाणण्याचा प्रयत्न करूया. आणि म्हणून आपण 11वा अध्याय सुरुवात करतो आहोत. इति एकादशोध्याय, आय मीन एकादशोध्याय, की कशा प्रकारे विश्वरूप दर्शन याचा आपण सुरुवात करतो आहोत. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परमं गुह्यम अध्यात्म सज्ञितम यत्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. काय म्हणतायत बघा भगवान. अर्जुन आधी भगवंतांना प्रश्न विचारतात आणि मग पुढे जाऊन अर्जुनाला भगवंतांनी त्याची उत्तरं दिलेली आहेत. कोणाला वाचण्याची इच्छा आहे? एकेकाने नक्की वाचावं. कुणाला मी वाचू? वाचण्याची इच्छा असेल, हो नक्की माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे अर्जुन म्हणाला, या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. तात्पर्य वाचू माऊली? एक मिनिट माताजी, बरंच असेल, आपण त्याच्यातले संक्षिप्त मला घ्यायचंच आहे. पण वाचा माताजी, चालेल, नक्कीच वाचा. खूप सुंदर आहे तात्पर्य, प्रत्येकच सुंदर आहे. तात्पर्य: श्रीकृष्ण हे सर्व कारणांचे आदी कारण आहेत हे या अध्यायात दर्शविले आहे. ज्या महाविष्णूंपासून अनंत ब्रह्मांडाचा उद्गम होतो त्या महाविष्णूंचेही श्रीकृष्ण हेच कारण आहेत. श्रीकृष्ण हेच कारण आहेत. एक मिनिट हा माताजी, एक मिनिट, नो प्रॉब्लेम. एकच मिनिट हा माताजी. हो हो माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. काही हरकत. श्रीकृष्ण हे सर्व कारणांचे आदी कारण आहेत ते या अध्यायात दर्शविले आहेत. ज्या महाविष्णूंपासून अनंत ब्रह्मांडाचा उद्गम होतो त्या महाविष्णूंचेही श्रीकृष्ण हेच कारण आहेत. श्रीकृष्ण हे एक अवतार नसून सर्व अवतारांचे उगमस्थान आहेत. या गोष्टींचे संपूर्ण विवेचन यापूर्वीच्या अध्यायात केले आहे. आता अर्जुनाविषयी सांगावयाचे तर तो म्हणतो की माझा मोह नष्ट झाला आहे. याचा अर्थ असा आहे की अर्जुन हा श्रीकृष्णांना एक साधारण मनुष्य किंवा आपला मित्र असे समजत नाही, तर तो श्रीकृष्णांना सर्व कारणांचे आदिकारण समजतो. अर्जुन हा अत्यंत प्रबुद्ध झाला आहे आणि श्रीकृष्णांसारखा आपला महान मित्र म्हणून तो आनंदात आहे. परंतु तो विचार करीत आहे की जर आपण श्रीकृष्णांचा अधिकारण म्हणून स्वीकार केला तर इतरही त्यांचा याप्रमाणे स्वीकार करतीलच असे नाही. म्हणून सर्वांकरिता श्रीकृष्णांचे दिव्य स्वरूप प्रस्थापित करण्यासाठी तो श्रीकृष्णांना विश्वरूप प्रकट करण्याची विनंती करीत आहे. वास्तविकपणे जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांना विश्वरूप प्रकट करण्याची विनंती करीत आहे, सॉरी वास्तविकपणे जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांचे विश्वरूप पाहतो तेव्हा तो अर्जुनाप्रमाणेच भयभीत होतो. परंतु श्रीकृष्ण हे इतके दयाळू आहेत की आपले विश्वरूप प्रकट केल्यानंतर ते पुन्हा आपले मूळ रूप धारण करतात. श्रीकृष्ण हे केवळ आपल्या हितार्थ बोलत असल्याचे अर्जुन स्वीकारतो. म्हणून आपल्या बाबतीत ते काही घडत आहे ते श्रीकृष्णांच्या कृपेमुळेच घडत आहे हे तो मान्य करतो. त्याला आता पक्की खात्री पटली आहे की श्रीकृष्ण हे सर्व कारणांचे कारण आहेत आणि तेच प्रत्येकाच्या हृदयात परमात्म रूपाने स्थित आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. सर्वस्य प्रभो मत्तः सर्व परतकम. भगवंतांनी प्रत्यक्ष सांगितलंय हो, प्रत्यक्ष भगवंतांनी स्वमुखातून जेव्हा सांगितलेलं आहे की प्रत्यक्ष जेव्हा आपण चतुश्लोकी गीता भगवंतांच्या मुखातून ऐकलेली आहे. एक सेकंद ना.
अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्विताः. आणि त्याबरोबरच 3 अतिश्लोक की सततम कीर्तयंतो मामी, की मी स्वतः म्हणजे भगवंतांनी स्वतःच्या मुखकमलातून याचं जेव्हा वर्णन केलेलं आहे आणि प्रत्यक्ष भगवंतांनी जेव्हा ज्यांना कुणालाही ज्याचं मूळ माहिती नाहीये, ज्या पहिल्या श्लोकांमध्ये आपण 10व्या अध्यायाच्या बघितलं की अनेक सप्तर्षी आणि 4 कुमार रुद्रगण हे सगळे भगवंतांच्या इच्छेपासून निर्माण झालेले आहेत. हे ऋषी सगळे भगवंतांच्या इच्छेपासून निर्माण झाले आणि नंतर मग मग प्रजापती आणि मग मनुनी सगळी मानव निर्मिती केलेली आहे. ही सगळी भगवंतांच्या आज्ञेने, हे सगळं भगवंतांच्या इच्छेच्या अधीन आहे आणि म्हणून भगवंतांचं मूळ कोणीही जाणू शकत नाही. ना देवी देवता, ना ऋषी, ना रुद्रगण, ना कुमार सप्तर्षी, ना 4 कुमार, कोणीही भगवंतांना जाणू शकत नाहीत. हे भगवंतांनी स्वतःच्या मुखकमलातून सांगितलेलं ज्ञान आहे आणि म्हणूनच अर्जुन म्हणतोय परमम धामम परम तत्व, की मला हे आधीही याचा उल्लेख वाचलेला आहे, ज्या व्यास मुनींनी, ज्या नारद मुनींनी आणि या असित या सगळ्यांनी भगवंतांविषयी हेच सगळं ज्ञान दिलेलं आहे. आणि म्हणूनच असित, देवल, व्यास, नारद यांचा उल्लेख करून, की फक्त माझा लाडका सखा आहे आणि मी भगवंतांचा लाडका शिष्य आहे आणि हा माझा मित्र आहे, सखा आहे, म्हणून मी अगदी काय म्हणतो ना आपण ब्लाइंडली ज्याला, की अगदी आंधळेपणाने मी त्याचा स्वीकार करतोय, जे ते सांगतील तेच नक्की आहे, की ते भगवंत आहेत हे त्यांनी मानलेलंच आहे. परंतु इथे सांगण्याचं उद्दिष्ट आहे, की प्रभुपाद सांगतायत प्रत्येक गोष्टीला शास्त्राचा आधार आहे. आणि म्हणून या श्लोकातूनच आपल्याला हे क्लिअर दॅट इज दी ऑथेंटिसिटी ऑफ दॅट थिंग, की कुठेतरी इतकी मान्यता आहे या शास्त्रांमध्ये, या वेदांमध्ये याचा उल्लेख आहे. आणि म्हणूनच भगवंत हे प्रत्यक्ष, की मी हे जे याचा उल्लेख ऐकलेला आहे, तुम्ही हे मला तुम्ही तुमच्या मुखकमलात नाही तेच सांगत आहात. आणि म्हणूनच अर्जुन म्हणतोय, की माझा मोह संपूर्णपणे नष्ट झालाय, की ज्याला वाटत होतं पहिल्या अध्यायातच अर्जुन विषाद झालेला आहे, तिथे कुठेतरी त्याच्या मनामध्ये इतकी करुणा दाटून आलेली, की समोर माझ्या भावंडांना मी कसं मारू, कारण त्यांनी जरी इतक्या क्लेश दिले असले, जरी इतक्या अवहेलना केलेल्या असल्या आणि इतकं दुःख दिलेलं असलं, तरी ती माझी भावंड आहेत, माझे पितामह समोर आहेत, माझे गुरु आहेत, त्यांची हत्या म्हणजे मला पाप लागेल. हे सगळे अनेक 5 कारणं आपण बघितली, की त्याच्या मनात करुणा आहे, त्याला आनंद वाटत नाहीये, त्याला कुठेतरी पापाचं आपण वाटेकरू होऊ असं वाटतंय, कौटुंबिक कौटुंबिक परंपरेला कुठेतरी धोका निर्माण होईल आणि या सगळ्या गोष्टींनी अव्यावसायिक अशी बुद्धी होऊन कुठेतरी असमंजस झालेला आहे अर्जुन. आणि त्या अर्जुनाला भगवंतांनी ज्या दुसऱ्या अध्यायापासून ज्ञान द्यायला सुरुवात केली, की तू शरीर नाही आत्मा आहे हे गुह्य ज्ञान आणि हा आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे हे गुह्यतर ज्ञान. आणि मग ज्या भक्ती, की जे गुह्य ज्ञान आपल्याला भगवंतांनी दिलेलं आहे, की भक्तीचा मार्ग आणि हे परमात्म्याशी हे निकट संबंध, भगवंतांशी भक्ती असणं आणि या भक्तीचा सुलभ मार्ग याचं जे ज्ञान भगवंतांनी 9व्या अध्यायात आपल्याला केलेलं आहे, की भगवंतांची उपासना पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. आणि म्हणूनच इतकी इतकी कठीण नाही हो, भगवंतांना पूजणं इतकं कठीण नाही, हे भगवंतांनी प्रत्यक्ष सांगितलंय. अशा या सगळ्या ज्ञानाचा ओघ आपल्यापर्यंत येतो आहे आणि तिथेच आता अर्जुनाने हा प्रश्नही भगवंतांना विचारलेला आहे, की मग मी या तुमच्या सगळ्या विभूती जाणल्या आहेत, पण मला मला माझ्यासाठी नकोय. मग अर्जुनाला कुठलंच प्रूफ नकोय. कुठल्याही प्रकारचं भगवंतांनी असं पुरावा द्यायला हवाय, की असं केलं म्हणूनच मी तुम्हाला जाणलं नाही. भगवंताचं पूर्णपणे अर्जुनाला पूर्णपणे भगवंत जाणून आहे. म्हणून त्यांचा पुरुषोत्तम म्हणून उल्लेख केलेला आहे. आणि जिथे अर्जुनाने भगवंतांना आदी कारण, देवाधिदेव, जगतपती या सगळ्याचा उल्लेख 10व्या अध्यायामध्ये जिथे केलेला आहे, तिथे त्यांना त्या चतुश्लोकी गीतेतून अर्जुनाने हे स्पष्ट केलेलं आहे, की मी हे जाणलंय, की तुम्ही परम कारण आहात, कारणांचे कारण, परम कारण, सर्वोच्च नियंत्रक असे भगवंत आहे. आणि म्हणून या सगळ्याला मी जाणलंय, परंतु या भौतिक जगतामध्ये आपलं जे अस्तित्व आहे, मग जे तुम्ही तुमच्या विभूती दाखवलेल्या आहेत, ते कशा प्रकारे आहे, हे मी जाणू इच्छितो. म्हणून तुम्ही तुमचं ते विश्वरूप दर्शन, तुम्ही ते दर्शन तुमचं, की कसं तुम्ही या भौतिक अस्तित्वामध्ये, या भौतिक गोष्टींमध्ये प्रवेश केलेला आहे आणि कशा प्रकारे तुमच्या अस्तित्वाने हे सगळं उपस्थित आहे, हे मी जाणू शकेन का?
इथेही बघा अप्रोच भगवंतांशी अर्जुनाचा बोलण्याचा, की मग अर्जुन पुढे जाऊन ज्या प्रकारे अर्जुन भगवंतांना विचारतो हे खूप महत्वाचं आहे. आपण प्रत्येक वेळी ती आर्जवता जाणणं महत्वाचं आहे. प्रत्येक गोष्ट भगवद्गीतेतून आपल्याला इतकी समजण्यासारखी आणि इतकी आकलन करण्यासाठी, इतकी आत्मसात करण्यासाठी आहे. याचा आपण नीटपणे अ, आपण ते जाणलं पाहिजे. आणि म्हणूनच ज्या प्रकारे माताजींनी इथे वाचलेलं आहे, की मग अर्जुन विनंती करतोय. कारण जर परंतु तो जर विचार करत आहे, की जर आपण श्रीकृष्णांचा अधिकारण म्हणून स्वीकार केला, तर इतरही त्याप्रमाणे त्यांचा स्वीकार करतीलच असे नाही. कारण जरी आपण अर्जुन जरी सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करतोय, तरी इथे 1000 लोकं भरलेली आहेत. म्हणून इथे अनेक सामान्य माणसांमध्ये पण कशा प्रकारची मग ज्या 14व्या अध्यायात आपण सत्व, रज आणि तमो या 3 गुणांनी, या त्रिगुणांचा ज्यांच्यावर प्रभाव आहे, अशी ही सगळी जीव आहेत, असे हे सगळे जीव आहेत आणि म्हणूनच अशा प्रकारे ते स्वीकार करतीलच. कारण आपण ज्या निराकारवादींना बघतो, जे मायावादी आहेत, तर्कवादी आहेत, भाष्य करणारे आहेत, त्या सगळ्यांना मग ज्यांना याचं भगवंतांचं अस्तित्वच मान्य नाहीये, मग ते कशाप्रकारे त्यांचा स्वीकार करतीलच असे नाही. म्हणून सर्वांकरिता श्रीकृष्णांचे दिव्य स्वरूप प्रस्थापित करण्यासाठी तो श्रीकृष्णांना विश्वरूप दर्शन दाखवण्याची विनंती करत आहे. भवाप्ययौ हि भूतानां श्रुतौ विस्तरशो मया त्वत्तः कमलपत्राक्ष महात्म्यमपि चाव्ययम्. हरे कृष्ण. कुणाला वाचण्याची इच्छा आहे अजून तर माधुरी माताजींनी वाचलं तरी चालेल किंवा इतर कुणाला वाचायचं असेल तरी वाचू शकता. रीना माताजी, सुनील प्रभूजी, वसुधा माताजी, आपल्यालाही एकेकाला वाचायचं असेल तर वाचू शकता. हरे कृष्ण. हरे बोलते कृष्ण. मॅडम. हे कमलनयना, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूतीही झाली आहे. तात्पर्य: अत्यानंदित होऊन अर्जुन या श्लोकात भगवान श्रीकृष्णांना कमलनयना, श्रीकृष्णांचे नेत्र कमळासारखे दिसतात म्हणून संबोधित आहे. कारण पूर्वीच्या अध्यायात श्रीकृष्णांनी निश्चितपणे सांगितले आहे की अहम कृष्णस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा, या संपूर्ण भौतिक सृष्टीच्या उत्पत्तीचे आणि प्रलयाचे कारण मीच आहे. अर्जुनाने याबद्दलचे सविस्तर वर्णन भगवंतांकडून ऐकले आहे. अर्जुनाला हे सुद्धा माहित आहे की भगवंत जरी सर्व वस्तूंच्या उत्पत्तीला आणि प्रलयाला कारणीभूत असले तरी त्या सर्वांपासून ते अलिप्त आहेत. 9व्या अध्यायात भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे ते सर्वव्यापी आहेत, पण तरीही व्यक्तिशः ते सर्वत्र उपस्थित नाहीत. हेच श्रीकृष्णांचे अचिंत्य ऐश्वर्य आहे आणि अर्जुनाने हे आपल्याला संपूर्ण समजल्याचे मान्य केले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या सगळ्या ज्ञानातून अर्जुनाने या सगळ्याची कबुली दिलेली आहे आता, की मी या सगळ्यातून मग हे ज्ञान जे भगवंत ज्या ज्या अर्जुनाने भगवंतांना विनंती केली, कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां सर्व धर्म समूढ चेतः यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं स्याधि मां त्वां प्रपन्नम्. यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे. हे जे निश्चित आहे ना, ते निश्चित भगवंत अर्जुनाला सांगतायत. कारण त्या अर्जुनाला भगवंतांविषयी जी भावना होती आणि ज्या भावनेने अर्जुनाने भगवंतांचा स्वीकार केलेला आहे गुरु म्हणून, आणि ते गुरु जे उत्तम आध्यात्मिक गुरु, जसं आपण दुसऱ्या अध्यायात जाणलं की जे 360 अंशातून तो विचार करतायत आणि भगवंत आहे तो ते शेवटी. हा सगळा प्रपंच, हा सगळं प्रयोजन भगवंतांचं आहे. अहो, इतका सामर्थ्यशाली अर्जुनाला असं जे मनोबल त्याचं खचलंय, हे सगळं प्रयोजन की तेच इथे दर्शवलेलं आहे की सामान्यांपर्यंत पोहोचावं. 1 मिनिट, मी थोडासा आवाज आता म्यूट करते हं माझी. आवाज येतोय थोडे. ठीक आहे. तर यासाठीच
की ज्या सामान्य लोकांपर्यंत हे ज्ञान पोहोचावं. आणि म्हणून अत्यानंदित ज्या अर्जुनाला ही खात्री झालेली आहे, ज्या भगवंतांना ज्यांनी परम कारण, पुरुषोत्तम, परम तत्व, सगळ्या कारणांचं कारण, प्रत्येक म्हणजे ज्या प्रलयाला आणि त्या उत्पत्तीलाही, त्या सृष्टीच्या उत्पत्तीचं आणि प्रलयाचं कारण हेही भगवंतच आहे, हे सुद्धा अर्जुनाला माहित आहे. आणि म्हणूनच जरी सर्व वस्तूंच्या उत्पत्तीला आणि प्रलयाला कारणीभूत असले, तरी त्या सर्वांपासून ते अलिप्त आहेत, हेही अर्जुन जाणत होता. ज्या 9व्या अध्यायातही याचा उल्लेख केलेला आहे, की मी सगळ्याची निर्मिती केलेली आहे, पण त्यापासून भगवंत अलिप्त आहे. सर्व माझ्यापासून आहेत, पण मी त्यांच्यामध्ये नाही. कारण भगवंतांवर याचा कुठलाही प्रभाव नाही. भगवंतांवर या मायेचा कुठलाही प्रभाव नाही. उलटं मायाच भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे. माया भगवंतांना नियंत्रित करत नाही. भगवंतांच्या नियंत्रणाखाली ती माया आहे. आणि म्हणूनच या मायेमध्ये ज्या सत्व, रज, तमो गुणांनी हा जो मनुष्य सगळ्या षड्रिपूंनी आणि सगळ्या या मायेने गुरफटला गेलेला आहे. आणि म्हणून हे 9व्या अध्यायात ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे भगवंत हे सर्व व्यापी आहे. ज्या आकाशाची आपण तुलना केली, की कशाप्रकारे वारा हा कुठेतरी मर्यादित असतो, त्याप्रमाणे ही सृष्टी ही भगवंतांमध्येच कुठेतरी स्थापित आहे, भगवंतांमध्येच आहे. आणि ते आश्रय देणारे, ते बीज देणारे पिता तर भगवंत आहेत, परंतु ते आश्रयस्थानही भगवंत आहेत. आश्रय देणारे, जसं त्या ओलेल्या मण्यांचं सांगितलं, की जो दोरा आहे ना, तो दोरा, तो आश्रय त्या भगवंतांनी दिलेला आहे. आणि म्हणूनच या ब्रह्मांडांमध्ये ही ब्रह्मांड या अवकाशामध्ये तरंगतायत, कारण त्यामध्ये भगवंतांचं तत्व आहे. त्या महाविष्णूंचं तत्व त्या ब्रह्मांडांमध्ये आहे. असे हे भगवंत सर्वव्यापी आहे. एवमेतद्यथा तत् त्वमात्मानं परमेश्वर द्रष्टुमिच्छामि ते रूपम् ऐश्वरं पुरुषोत्तम. रीना माताजींना वाचायचं होतं माताजी. वाचा रीना माताजी, मग पुन्हा माधुरी माताजी वाचतील. ओके. हरे कृष्ण माताजी. हे पुरुषोत्तम, हे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्यासमोर पाहत असलो तरीही या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाला आहात हे मी पाहू इच्छितो. मला तुमचे हे रूप पाहण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. आणि म्हणूनच इथे भगवंत म्हणतायत, की या श्लोकामध्ये अर्जुन म्हणतोय, की या श्लोकामध्ये अर्जुनाने श्रीकृष्णांना पुरुषोत्तम म्हणून संबोधणे ही महत्वाचे आहे. श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान असल्यामुळे ते अर्जुनाच्या अंतर्यामी उपस्थित आहेत. पुरुषोत्तम परमात्मा जो अंतर्यामी, आणि म्हणूनच ज्या परम कारण, आदी कारण, सर्व कारणांचे कारण, आदी पुरुष आणि सर्वोच्च नियंत्रक असे ते पुरुषोत्तम भगवान असल्यामुळे अर्जुनाचं नातं हे भगवान याच रूपाशी निगडीत आहे. हो, त्याला विश्वरूप बघण्याची कुठलीही अशी गाढ हे नाहीये, की अशी क्रेज नाहीये त्याला बघायचंच आहे म्हणून. डेस्परेट नाहीये तो काही बघायला, एकदम अगदी मला बघायलाच हवंय, कारण त्याचं नातं हे भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत आहे. कारण तो भगवंतांच्या भगवान रूपाशीच निगडीत आहे. भगवंतांचा लाडका शिष्य आहे आणि भगवंत त्याचे सखा आहेत. हो. आणि म्हणूनच पुरुषोत्तम भगवान असल्यामुळेच ते अर्जुनाच्या अंतर्यामी उपस्थित आहे. यास्तव ते अर्जुनाची इच्छा जाणतात. भगवंत जाणू शकतात, की अर्जुनाला माझे विश्वरूप पाहण्याची विशेष इच्छा नाही, कारण तो मला कृष्ण रूपामध्ये पाहण्यातच पूर्णपणे समाधानी आहे. परंतु इतरांचा विश्वास पटविण्याकरता अर्जुन आपले विश्वरूप पाहू इच्छितो, हेही भगवंत जाणू शकत होते. अर्जुनाला स्वतःची खात्री पटविण्याकरता श्रीकृष्णांचं विश्वरूप पाहण्याची वैयक्तिक इच्छा नव्हती. त्याला कुठलीही खात्री पटवून घ्यायची नव्हती. श्रीकृष्ण हे सुद्धा जाणतात, की एक आदर्श स्थापित करण्यासाठी अर्जुन विश्वरूप पाहू इच्छितो, कारण भावी काळात
स्वतःला भगवंतांचा अवतार म्हणून प्रस्तुत करणारे अनेक भोंदू लोक निर्माण होतील. म्हणून लोकांनी अत्यंत दक्ष राहिले पाहिजे. जो मनुष्य स्वतः श्रीकृष्ण असल्याचा दावा करतो त्याने आपला दावा सिद्ध करण्यासाठी विश्वरूप दाखविण्याची तयारी दाखविली पाहिजे, तयारी ठेवली पाहिजे. किती किती सुलभपणे आणि किती सुंदर असं हे तात्पर्य प्रभुपादांनी आपल्यासाठी लिहिलंय, की अगदी सुंदर. म्हणजे अर्जुनाला कुठलीच मनात शंका नाहीये हो, पण हे सगळं प्रपंच आपल्यासाठी. कारण इथे सगळे भोंदू लोक आणि सगळे कपटी, कपटी, भांडण अशा या सगळ्या जगामध्ये असे हे भोंदू लोक, मिथ्याचार करणारे लोक निश्चित आहेत. आणि म्हणून त्यांनी निश्चित त्यांना कुठेतरी हे बसावं ना, कुठेतरी दडपा बसावा आणि दट्टा बसावा, की त्यांना हे विश्वरूप दाखवण्याची जर त्यांच्यात कुवत असेल तर ते स्वतःला भगवान म्हणू शकतात, स्वतःला दैवी स्वरूप म्हणू शकतात. आणि म्हणून त्यांनी विश्वरूप दाखवलं पाहिजे हे भगवंत सांगतायत. आणि म्हणून अर्जुन हा कुठेतरी आदर्श व्यक्ती बनून ही विनंती भगवंतांना करत आहे. मन्यसे यदि तच्छक्यं मया द्रष्टुमिति प्रभो योगेश्वर ततो मे त्वं दर्शयात्मानमव्ययम्. वाचा माधुरी माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण. हे प्रभो, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वर, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य वाचू? नाही, ठीक आहे, मी शेवटचा पॅरेग्राफ थोडा आणि म्हणूनच इथे भगवंतजी अर्जुनजी अर्जवता भगवंतांना करतात. आणि म्हणूनच जर तुम्हाला वाटत असेल की मी हे शक्य आहे का, मला हे विश्वरूप पाहणे जर मला शक्य असेल तर तुम्ही मला हे दाखवा, ही विनंती भगवंतांना अर्जुन करत आहे. आणि म्हणूनच बघा की असे म्हटले जाते की भौतिक इंद्रियांद्वारे मनुष्य भगवान श्रीकृष्णांना पाहू शकत नाही. कारण आपण बघितलं जी मनुष्याची चार जी कॅरेक्टर्स आहेत, लक्षणं आहेत, की मनुष्याची इंद्रिय ही सदोष आहे. मनुष्याचे सेन्सेस हे सदोष, म्हणजे कुठेतरी त्यांना लिमिटेशन्स आहे. मनुष्य भ्रमात असू शकतो, मनुष्य फसवला जाऊ शकतो आणि मनुष्य हा भ्रमित आहे, फसवला जाऊ शकतो आणि चुका करतो. अशा चार गोष्टींचं, चार लक्षणं मनुष्याची दाखवलेली आहेत. आणि म्हणूनच इथे कुठेतरी सदोष इंद्रिय आहे. मनुष्याची इंद्रिय ही सदोष आहेत, कारण ही ठराविक पलीकडे. आणि म्हणून जसं मी म्हटलं की आता या युगामध्ये श्रीकृष्ण येणं ही कठीण आहे गोष्ट, पण तरी प्रत्येक युगामध्ये अवतार तर घेणार आहेत. जो कल्की अवताराबद्दलचं नंतर सांगितलेलं आहे, अनेक लाखो वर्ष अजून जायची आहेत की त्यानंतर कल्की अवतार येणारे. भगवंतांचं प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहेत. पण तरी या कलियुगामध्ये जरी श्रीकृष्ण आपल्या समोर आले तरीही आपली इंद्रिय इतकी सदोष आहेत की आपण भगवंतांना जाणू शकत नाही, बघू शकत नाही, ऐकू शकत नाही आणि त्यांचा अनुभवही करू शकत नाही. परंतु प्रारंभापासूनच जर मनुष्य भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये संलग्न झाला तर त्याला भगवंतांचा साक्षात्कार, सेल्फ रिअलायझेशन, आणि म्हणून त्यांना भगवंत ती प्रचिती देऊ शकतात आणि त्यांना दृष्टांत देऊ शकतात. म्हणून त्यांना भगवंतांचा साक्षात्कार होऊ शकतो. प्रत्येक जीव हा केवळ एका स्फुल्लिंगाप्रमाणे आहे. आणि भगवंतांनी म्हणून सांगितलं की त्यांच्या तेजापासून, म्हणून ज्या 10व्या अध्यायात जे ऐश्वर्य सांगितलं की ही जी काही तेजोमय आणि सगळ्या गोष्टी दिसतायत ह्या माझ्या स्फुल्लिंगातून आहेत. आणि म्हणूनच एका स्फुल्लिंगातून ते आलेलं आहे भगवंतांच्या. म्हणून ते भगवंतांना पाहू किंवा जाणू शकत नाही. भक्त म्हणून अर्जुन हा आपल्या तर्कशक्तीवर अवलंबून राहत नाही, उलट तो जीव या दृष्टीने आपल्या मर्यादा तत्वाचा स्वीकार करतो आणि श्रीकृष्णांचे अचिंत्य स्वरूप मान्य करतो. अर्जुन जाणू शकत होता की जीवाला अमर्यादित अनंताचे पूर्ण ज्ञान होणे शक्य नाही. जर अनंताने स्वतःला जीवासमोर प्रकट केले तर अनंताच्या कृपेनेच जीव अनंताचे स्वरूप जाणू शकतो. या श्लोकातील योगेश्वर हा शब्द सुद्धा अत्यंत महत्वपूर्ण आहे, कारण भगवंतांची शक्ती ही अचिंत्य आहे, जी आपण बघितली की भगवंत आत्ता जवळ आहेत, मग आत्ता दूरही आहेत, भक्तापासून ते खूप दूरही आहेत आणि भक्तापासून ते खूप जवळही आहेत. जे भगवंतांना जाणू शकतात आणि म्हणूनच भगवंतांशी जे संलग्न आहेत,
ज्या भगवान रूपाशी जे संलग्न आहेत ते निश्चितच भगवंतांना जाणू शकतात आणि मग त्या भक्तासाठी भगवंत फार दूर नाहीत हो. म्हणून भगवंतांचे हे अचिंत्य भेदाभेद, की ही जी शक्ती आहे ना भगवंतांच्या अनेक शक्तींनी, भगवंत एका भगवंतांच्या बाह्य शक्तीचं अंतरंग शक्तीमध्ये सुद्धा ट्रान्सफॉर्मेशन करू शकतात, की जिथे त्या जीवाला मग ती अनुभूती होते. अशा प्रकारे भगवंतांची शक्ती आहे हो. भगवंतांची इच्छा असेल तर ते स्वतः अनंत असूनही स्वतःच्या कृपेमुळे स्वतःला प्रकट करू शकतात. म्हणून अर्जुन श्रीकृष्णांकडे त्यांच्या अहैतुकी कृपेची याचना करीत आहे. कॉजलेस मर्सी हो. म्हणून अर्जुन दुसरं काय तर प्रार्थना करत आहे भगवंतांकडे, आज्ञा करीत नाही. तो श्रीकृष्णांना आज्ञा हा अप्रोच किती महत्वाचा आहे. नाहीतर मी इतकं माळा करतोय, मी 16 माळा करतोय आणि मग अर्जुनासारखा तर मी तर पशुपशास्त्र घेतलंय, मी असा आहे, मी धनुर्धर आहे. मग स्वतःला इतकं सगळं क्लेम करून मला आता बघायला माझी इच्छा नाहीये, मला बघायचंच आहे ते. असा नाही अप्रोच आपल्याला दिसत नाहीये. कुठेही तिथे अशी काय म्हणतो ना त्याला डॉमिनेटिंग म्हणण्यापेक्षा की कुठेतरी अशी एकदम फोर्सफुली सांगण्याचं असं ती दिसत नाही. तर तिथे कुठेतरी आर्जवत आहे. त्या बोलण्यामधला तो जो अप्रोच आहे ना, ती महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, जर तो श्रीकृष्णांना आज्ञा करीत नाही, जोपर्यंत मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन श्रीकृष्णांना शरण जात नाही आणि भक्तीमध्ये संलग्न होत नाही, तोपर्यंत श्रीकृष्ण स्वतःला प्रकट करण्यास बाध्य नाही. इथे आपण आधीच्याही अध्यायांमध्ये त्याचा उल्लेख ऐकलेला आहे, की भगवंत प्रकट होणे हे भगवंतांच्या शक्तींवर अवलंबून आहे. जोपर्यंत मनुष्य कृष्ण भावना भावित स्वतःला बनवत नाही, ती कृष्ण भावना स्वतःमध्ये जोपासत नाही, तोपर्यंत श्रीकृष्ण त्यांना प्रकट होत नाही. आणि म्हणून जसं त्या पेंटरचं उदाहरण घेऊन, की पेंटर हा चित्र मग ज्यांना त्याच्यातलं कळतंय त्यांच्यासाठी तो निश्चितच त्या प्रकारे ते एक्सप्लेन करतो, परंतु इतरांसाठी नाही. म्हणून त्याचं ज्ञान ज्यांना आहे आणि म्हणून इथे म्हणायचे, की कृष्ण भावना ज्यांनी जाणलेली आहे त्यांच्यासाठी निश्चितच श्रीकृष्ण प्रकट होत आहे. याप्रमाणे जे आपल्या तर्कशक्तीवर विसंबून आहेत ते श्रीकृष्णांना पाहू शकत नाहीत. कारण कुठेतरी आयडिओलॉजीला कुठलंही महत्व दिलेलं नाहीये. ते भगवद्गीतेवर भाष्य करू शकत नाहीत. ज्या कुठल्या तरी फाटक्या तुटक्या आणि अशा कुठल्या तरी थोड्याशा ज्ञानाने आणि अगदी तुटपुंज्या ज्ञानाने ते आपलं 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 सगळं भाष्य त्याच्यावरती करून नाही. त्यांची तितकी पातळी नाही आणि म्हणूनच ते भगवंतांना जाणू शकत नाही. ज्या 4 लोकांचा आपण आधीही उल्लेख केलेला आहे, जे मूर्ख आहेत, नराधम आहेत, राक्षस आहेत, आसुरी वृत्तीचे आहेत, ते भगवंतांना कधीच शरण येऊ शकत नाही. मग आता ही जी विनंती केल्यानंतर प्रत्यक्ष भगवंत सांगतायत, श्री भगवान वाच पश्य मे पार्थ रूपाणि शतशोथ सहस्रशः नानाविधानि दिव्यानि नानावर्णाकृतीनि च. हरे कृष्ण. वाचा रीना हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. हा माताजी एकदा त्यांना वाचू द्या, तुम्ही वाचा. हो हो, ओके ओके ओके. हरे कृष्ण माताजी. छान सेवा श्री देतायत. भगवान म्हणाले, हरे हे कृष्ण. अर्जुन, हो, श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, हे पार्था, आता माझे ऐश्वर्य पहा. अलौकिक आणि नाना वर्णांनी युक्त अशी माझी सहस्रावधी रूपे पहा. हरे कृष्ण माताजी. अरे, ज्याप्रमाणे भौतिक प्रकृती ही व्यक्त होते आणि अव्यक्त होते, त्याप्रमाणे श्रीकृष्णांचं विराट रूपही व्यक्त आणि अव्यक्त होतं. आता बघा, अर्जुन श्रीकृष्णांना त्यांच्या विश्वरूपामध्ये पाहू इच्छित होतं. विराट रूपे जरी दिव्य असले तरी प्राकृतिक सृष्टीमध्ये ते प्रकट झाले होते. यास्तव ते रूप भौतिक प्रकृतीच्या तात्पुरत्या काळाच्या अधीन असते. बघा, इथे किती सुंदरपणे समजवायचा प्रयत्न केलाय, की भगवंतांचा हा तात्पुरता म्हणजे तिथेच रथावर आरूढ होऊन भगवंतांच्या अचिंत्य अशा शक्तींनी भगवंतांनी अर्जुनाला तिथेच विश्वरूप दर्शन, तिथेच कुरुक्षेत्रावर रथाच्या पाठीमागे जिथे त्या रथावर ते आरूढ होते, मग भगवंत जिथे तिथे भगवंत असू शकतात हो. त्यांच्या अस्तित्वाचा हा आपल्याला एक अनुभव म्हणजे भगवंतांच्या या शक्तींनी भगवंतांचं हे असणं, हे कुठेही भगवंत आत्ता इथे आहेत तर आत्ता दुसरीकडे असू शकतात. जशा प्रकारे
मला 2 गोष्टी सांगणं तुम्हाला ड्यू आहे आणि त्याच्यासाठी वेळ घेऊन मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. मला भृगू महाराजांचं एक सांगायचं आहे आणि ज्या अचिंत्य शक्तीबद्दल आता मी पुन्हा म्हटलं, की ज्या 16,000 आपण भगवंतांच्या पत्नी ज्या म्हणाल्या आणि त्याविषयीचं ज्या असुराला मारून त्यांनी त्या राण्यांना सोडवलेलं आहे, त्या प्रकारचं आपण ते निश्चित ज्ञान, तर त्याला कुठेतरी थोडासा वेळ लागतो आणि म्हणून माझी इच्छा आहे, की त्याबद्दल आपण बोलूया. पण नक्की रीना माताजी मला दोन्ही गोष्टी पूर्णपणे सांगायच्या आहेत. तर आपण त्याचा उल्लेख आत्ता वेळ झाला आज तर आजही त्याच्याबद्दल नक्की बोलू किंवा ज्यावेळेला अगदी सुरुवात किंवा आपण अर्धा तास पूर्ण त्याच्यासाठी ठेवू. कारण खूप सुंदर आहे. त्याबद्दलचं नक्की बोलायला लागलं माताजी, नक्की. नक्की, नक्की. हरे हो. कृष्ण, हरे कृष्ण. हरे आणि कृष्ण. म्हणूनच इथे त्या शक्तींनी भगवंत हे प्रकट झाले होते. परंतु काय आहे, की ज्याप्रमाणे भौतिक प्रकृती ही व्यक्त-अव्यक्त होते, ज्या भगवंतांच्या इच्छेने त्याचं प्रकट होणं आणि अप्रकट होणं असं, तसं इथेही भगवंत अर्जुनाच्या विनंतीला फक्त त्याचा हट्ट मानून भगवंतांनी तिथेच ते तात्पुरतं का होईना, परंतु त्या विराट रूपाचं दर्शन दिलेलं आहे. श्रीकृष्णांच्या इतर रूपांप्रमाणे ते वैकुंठ लोकात नित्य स्थित नसते. भक्तांच्या बाबतीत विचार केल्यास भक्त हा विराट रूप पाहण्यास उत्सुक नसतो. कारण भक्त हा भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत असतो. भगवंतांचं त्याचं नातं हे वेगळंच असतो. भक्त भगवंतांसाठी विशेष आहे तो. म्हणून त्याचं ते मनमोहक आणि असं मनुष्य रूपाशी भगवंतांचं जे आहे त्याच्याशीच भक्त हा निगडीत असतो. परंतु अर्जुनाला श्रीकृष्णांना या रूपामध्ये पाहावयाचे होते, म्हणून श्रीकृष्ण आपले हे रूप प्रकट करतात. ही इच्छा मानली. भगवंतांनी त्याच्या विनंतीला ऐकून मग ते रूप दाखवण्याचा तिथे ते रूप दाखवलेलं आहे. सामान्य मनुष्याला हे विश्वरूप पाहणे शक्य नाही. मनुष्याला हे रूप पाहावयाचे असेल तर श्रीकृष्णाने त्याला शक्ती प्रदान करणे आवश्यक आहे. आणि म्हणून इथे भगवंत म्हणतायत, की पुढे जाऊन भगवंतांनी सांगितलंय, मग हे जे विराट रूप ना भूतो न भविष्यती, की ना पुन्हा कधी भविष्यात दाखवलं गेलं, ना याही आधी दाखवलेलं इतकं विराट, इतकं अद्भुत रूप भगवंतांनी अर्जुनाला दाखवलंय. पण भक्तांचा कधीही या विश्वरूप दर्शनाशी संलग्नता नसते. कारण ते भगवंतांना त्या भगवान रूपामध्येच पाहू इच्छितात आणि तसाच अर्जुन होता. परंतु इथे ज्या अर्जुनाने कारण सांगितलेले, की सामान्यांना ते पोहोचवण्यासाठी, सामान्यांपर्यंत ते ज्ञान पोहोचवण्यासाठी निश्चित, आणि मग जे पुढे जाऊन कुठेतरी स्वतःला दैवी असल्याचा दावा करतील, त्या सगळ्यांनी ते विश्वरूप दाखवणं हे मस्त आहे हो. आणि म्हणून इथे त्या विश्वरूप दर्शनाचा योग आलेला आहे. पश्चादित्यान वसुंरुद्रान अश्विनौ मरुतस्तथा बहुन्य दृष्टपूर्वाणि पश्चाश्चर्याणि भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माधुरी माताजी वाच. हरे कृष्ण माताजी. हे भरत श्रेष्ठा, आदित्य, वसु, रुद्र आणि अश्विनी कुमारांच्या विविध रूपांना आणि इतर सर्व देवदेवतांना या ठिकाणी पहा. यापूर्वी कोणत्याही मनुष्याने कधीच न पाहिलेल्या किंवा न ऐकलेल्या अनेक अद्भुत रूपांना पहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मनुष्याने या सर्व अभिव्यक्ती आणि रूपांना कधीही पाहिलेलं नाहीये किंवा ऐकलेलं नाहीये. आता श्रीकृष्ण या सर्व अद्भुत रूपांना प्रकट करीत आहे. इहैकस्थं जगत्कृत्स्नं पश्चाद्य सचराचरं मम देहे गुडाकेश यच्चान्यद्द्रष्टुमिच्छसि. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्णा. हे अर्जुना, तू जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यामध्ये तुला जे काही पाहायची इच्छा असेल ते सर्व हे विश्वरूप प्रकट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, भगवंतांनी तिथे फक्त वर्तमान नाही हो, पण भविष्यामध्येही तुला जे काही पाहावयाची इच्छा असेल आणि तिथेच भगवंत आता दाखवणार आहे. आणि अर्जुनाला कुठेतरी अर्जुनाचा जो तोल ढळला होता, अर्जुनाच्या मनाचा तोल ढळला होता, अर्जुनाच्या मनाचा कुठेतरी असमंजसपणा आलेला होता, निराशत्व आलेलं होतं. आणि असा निराशावादी अर्जुनाला कुठेतरी त्या सगळ्या निराशेच्या गर्ततेतून काढण्यासाठी भगवंतांनी अर्जुनाला हेही सांगितलंय, की भविष्यात जे घडणार आहे तेही मी तुला या विराट रूपामध्ये त्याचं दर्शन होणार आहे.
एकाच ठिकाणी बसून कोणालाही संपूर्ण जग पाहणे शक्य नाही. अत्यंत प्रगत झालेला वैज्ञानिकही विश्वाच्या इतर भागात काय चालले आहे ते पाहू शकत नाही. परंतु अर्जुनासारखा भक्त विश्वामध्ये अस्तित्वात असलेल्या सर्व यच्चयावत गोष्टी पाहू शकतो. भूत, वर्तमान, भविष्य यापैकी अर्जुनाला जे काही पाहावयाचे आहेत ते सर्व पाहण्यास श्रीकृष्ण त्याला शक्ती प्रदान करतात. याप्रमाणे त्यांच्या कृपेने, श्रीकृष्णांच्या कृपेने श्रीकृष्णांच्या कृपेने अर्जुन सर्व काही पाहू शकतो आणि त्यांचं जे विश्वरूप दर्शन आहे ते बघण्यासाठी मग अर्जुनाला भगवंत काय सांगतायत की तू बघू शकतोस, पण त्यासाठी तुझे हे जे वर्तमान, तुझे हे जे आत्ताचे जे डोळे आहेत ते तेवढे पूर्णपणे काय म्हणतो ना आपण त्याला दोषरहित नाहीये, ते सदोष आहेत आणि म्हणून त्याला लिमिटेशन्स आहेत. तेवढी त्याची ती दिव्य त्याचं तेवढी शक्ती नाहीये आणि त्यामुळे ते बघू शकणार नाहीत. तर मग अर्जुनाला भगवंत सांगतायत, न तु मां शक्यसे द्रष्टुम अनेनैव स्वचक्षुषा दिव्यं ददामि ते चक्षुः पश्यं मे योगमैश्वरम्. हरे कृष्ण माधुरी माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. आणि म्हणून इथे अर्जुनाला भगवंत सांगतायत की तुझ्या वर्तमान डोळ्यांनी तू ते बघू शकणार नाहीस. कारण का? कारण त्याचं इतकं दिव्य आणि इतकं तेजपुंज ते रूप आहे. ज्या भक्तांनी श्रीकृष्णांशी आपला दिव्य संबंध यथार्थत्वाने प्रस्थापित केला आहे ते श्रीकृष्णांच्या ऐश्वर्य प्रदर्शनामुळे आकृष्ट होत नसून प्रेममयी स्वरूपाकडे आकृष्ट होतात. त्याच्या आधीच आपण वाचूया ऍक्च्युली आधी की चक्षुंबद्दल जे सांगितलंय, श्रीकृष्णांच्या कृपेनेच भक्तांनी त्याचे विश्वरूप मनाने नव्हे तर दिव्य नेत्रांनी पाहावे. मग ती कृपा, ती अहैतुक कृपा भगवंतांची असावी लागते. श्रीकृष्णांचे विराट रूप पाहण्यासाठी अर्जुनाला मन नव्हे तर दृष्टी बदलण्यास सांगण्यात आली. कारण का? कारण त्याच्या दृष्टीचं तेवढी सक्षम नव्हती ती भगवंतांचं ते तेजपुंज विश्वरूप पाहण्याची. श्रीकृष्णांच्या विश्वरूपाला अधिक महत्व नाही आणि हे पुढील श्लोकामध्ये स्पष्ट करण्यात येईल. तरीही अर्जुनाला विश्वरूप पाहण्याची इच्छा असल्याने विराट रूप पाहण्यासाठी आवश्यक अशी विशिष्ट दृष्टी भगवंत अर्जुनाला प्रदान करतात. आणि मग भगवंतांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे मग भक्तांना या विराट रूपाविषयी कुठलंच अट्रॅक्शन नसतं की ज्यांनी भगवंतांचं अस्तित्व आधीच जाणलेलं आहे आणि ते भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत आहेत आणि भगवंतांशी तोच त्यांचा संबंध प्रस्थापित आहे. वस्तुस्थिती ही आहे की भक्तगण या विश्वरूपाचे दर्शन घेण्यास फारसे उत्सुक नसतात, परंतु श्रीकृष्णांच्या वचनांना सिद्ध करण्याकरता विश्वरूप पाहण्याची अर्जुनाला इच्छा होती. यामुळे भविष्य काळातील लोक जाणू शकतील की श्रीकृष्णांनी स्वतःला केवळ सिद्धांत रूपाने किंवा तात्विक दृष्ट्या भगवंत म्हणून प्रस्तुत केले नाही, तर स्वतःचे मूळ स्वरूप अर्जुनासमोर प्रस्तुत केले. अर्जुनाने या गोष्टीला पुष्टी देणे आवश्यक आहे, कारण अर्जुनापासून परंपरेचा प्रारंभ होणार होता. जे खरोखर भगवान श्रीकृष्णांना जाणण्यास उत्सुक आहेत आणि ज्यांना अर्जुनाच्या पदचिन्हांचं अनुसरण करण्याची इच्छा आहे त्यांनी जाणले पाहिजे की श्रीकृष्णांनी केवळ सिद्धांत रूपाने स्वतःला परमेश्वर म्हणून प्रस्तुत केले नाही, तर वास्तविकपणे स्वतःला भगवंत म्हणून प्रकट केले. आणि म्हणून या अनुसरणाची खूप गरज आहे हो अर्जुनाच्या पदचिन्हांचं. कारण अर्जुनापासूनच हे ज्ञान होतं, हे अर्जुनापासून सुरुवात. कारण जिथे 4थ्या अध्यायात आपण म्हटलं की हे ज्ञानाचं कुठेतरी खंडित झालंय हा प्रवाह आणि म्हणूनच हे ज्ञान तसंच्या तसं लुप्त झाल्यामुळे आपल्यापर्यंत पोहोचू नाही शकलं. पण इथेच द्वापार युगामध्ये भगवंतांनी त्या युगात प्रकट होऊन आणि भगवंतांनी 4थ्या अध्यायामध्ये स्पष्ट केलेलं आहे की विवस्वानांना भगवंतांनी त्याच्या आधी अनेक लाखो वर्षी मग 120 दशलक्ष
वर्षांपूर्वी भगवंतांनी हेच ज्ञान सूर्य विवस्वानांना दिलं. विवस्वानांनी ते मनूला दिलं आणि मनूने इक्ष्वाकूला दिलं. परंतु त्यानंतरचा प्रवाह मात्र कुठेतरी खंडित झाला होता आणि म्हणून अर्जुनापासून आता हे ज्ञान पुन्हा द्वापार युगातून सुरू झालेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की यामध्ये अर्जुनाला जे ज्ञान आणि म्हणूनच या विराट रूप पाहण्याची शक्ती हे अर्जुनाला प्रदान करत आहे. परमेश्वराला मोठे मोठे ऋषीगण हे निर्विशेष ब्रह्म भक्तगण हे पुरुषोत्तम भगवान आणि जनसामान्य हे मायाधीन असल्याचे मानतात. या बालकांनी गतजन्मांमध्ये अनेक पुण्यकर्म केल्यामुळे ते आता पुरुषोत्तम श्री भगवंतांशी क्रीडा करीत आहेत. हे भागवतामधल्या 10व्या स्कंदातल्या 12व्या अध्यायातल्या 11व्या श्लोकामध्ये याचं वर्णन आहे. मग वस्तुस्थिती ही आहे की भक्तगण या विश्वरूपाचे दर्शन घेण्यास फारसे उत्सुक नसतात, परंतु श्रीकृष्णांच्या वचनांना सिद्ध करण्याकरता विश्वरूप पाहण्याची अर्जुनाला इच्छा होती. यामुळे भविष्य काळातील लोक जाणू शकतील की श्रीकृष्णांनी स्वतःला केवळ सिद्धांत रूपाने किंवा तात्विक दृष्ट्या भगवंत म्हणून प्रस्तुत केले नाही, तर स्वतःचं मूळ स्वरूप अर्जुनासमोर प्रस्तुत केले. अर्जुनाने या गोष्टीला पुष्टी देणे आवश्यक आहे, कारण अर्जुनापासून परंपरेचा प्रारंभ होणार होता. आणि म्हणून ज्यांना जे जाणण्याची उत्सुकता होती त्यांनी अर्जुनाच्या पदचिन्हांचं अनुसरण करण्याची इच्छा केली पाहिजे, कारण श्रीकृष्णांनी केवळ सिद्धांत रूपाने स्वतःला परमेश्वर म्हणून प्रस्तुत केले नाही, तर वास्तविकपणे स्वतःला भगवंत म्हणून भगवान या रूपामध्ये प्रस्तुत केलेले आहे. परंतु एक भक्त हे जाणू शकेल, पण जे अभक्त, मग ते ज्ञानाचा कुठेतरी अभाव असलेल्या व्यक्ती भगवंतांच्या त्या अस्तित्वाला जाणू शकत नाही. मग हे सगळं जो बघतोय, मग हे विश्वरूप दर्शन कुणाला झालं? भगवंतांनी अर्जुनाला तर दाखवलं, त्याबरोबर संजयाला सुद्धा या विश्वरूपाचं दर्शन झालंय. जो धृतराष्ट्राला अगदी इत्थंभूत बातमी कुरुक्षेत्रावरती तशीच्या तशी पोहोचवतो आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे संजयाचं जे काही उल्लेख, संजयाने काही उच्चारलेले जे श्लोक आहेत की ज्यामध्ये त्याचा कुठेतरी एक सांगण्याचा भाव आहे, कशा प्रकारे भगवंतांविषयी त्याला जाणायचं आहे. आणि म्हणून असा संजय धृतराष्ट्रांना सांगताना म्हणतोय, एव मुक्त्वा ततो राजन महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पार्थाय परम रूपमैश्वरम. हरे कृष्ण. रीना माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी आपले विश्वरूप अर्जुनाला दाखविले. हरे कृष्ण. अनेक वक्त्र नयनम अनेक अद्भुत दर्शनम अनेक दिव्याभरणम दिव्यानेकोद्यतायुधम दिव्य माल्याम्बधरम दिव्य गंधांदुलेपनम सर्वाश्चर्यमयम देवम अनंतम विश्वतोमुखम. असं सगळं अनंत ऐश्वर्य जे भगवंतांचं आहे, अनंत अलंकारांनी ते अगदी जे नटलेलं आणि असं जे भगवंतांचं रूप आहे, अनेक माळा, अद्भुत असं रूप, अनेक दिव्य माळा, लेपांचं ज्या लेप लावलेले होते जे भगवंतांना चंदनाचे आणि अनेक सुगंधित द्रव्यांचे, असं सर्व भगवंतांचं अद्भुत असं रूप आहे की त्यांनी दिव्य माळा धारण केलेल्या होत्या, दिव्य वस्त्र धारण केलेली होती, शरीराला सुगंधी द्रव्यांचा लेप दिलेला होता. अशा प्रकारे भगवंतांचं हे अद्भुत तेजस्वी आणि अनंत असं सर्वव्यापी असं हे रूप आहे. दिवी सूर्य सहस्त्रस्य भवेद्युगपदुस्थित दिवी सूर्य सहस्त्रस्य भवेद्युगपदुस्थिता यदि भाः सदृशी सा स्याद्भासस्तस्य महात्मनः. आता भगवंत काय सांगतायत, ह्या सगळ्याचं वर्णन भगवंतांनी केलेलं आहे. त्या सगळ्या विश्वरूप दर्शनामध्ये मग काय काय दिसतं आहे आणि कशा चराचराचं, ते सगळे त्याचा सगळ्याचा उल्लेख, मग किती रुद्रगण आहेत, किती सप्तर्षी आणि सगळे ऋषी मुनी, अनंत नाग आणि अशा प्रकारे सगळ्यांचं जे अस्तित्व आहे ते भगवंतांमध्ये कसं दाखल आहे. हरे कृष्ण माताजी.
आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचितच त्यांचे तेज भगवंतांच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग सांगा मला की भगवंतांचं हे रूप कुठल्या रूपाशी निगडीत होतं बरं? कुठल्या रूपाशी ते निगडीत आहे? भगवंतांच्या 3 टप्प्यामध्ये आपण भगवंतांना जाणतो आहोत. मग कुठल्या रूपाशी हे भगवंतांचं हे निगडीत आहे? काही सांगता येतंय? या वाक्यावरून अनेक सूर्य, सहस्त्र, 1000 सूर्य आकाशात उगवले आणि त्यांचं जेवढं जे काही असेल तेज असेल आणि तेवढं तेजाची तुलना त्या भगवंतांच्या अद्भुत रूपाशी केलेली आहे. इतकं प्रखर तेज भगवंतांचं होतं. मग कुठल्या रूपाशी बरं भगवंतांच्या त्या अद्भुत रूपाची तुलना किंवा अद्भुत रूप आहे ते भगवंतांचं? सांगा बरं. द्विभुज रूप. हं? हरे कृष्ण. हरे कृष्ण. द्विभुज रूप. नाही, ते मनुष्य रूप आहे भगवंतांचं. बरोबर, ते भगवान रूप आहे. अजून काही प्रश्न? चतुर्भुज रूप माताजी. नाही, भगवंतांचं परमात्मा रूप नाही तर भगवंतांचं प्रश्न काय होता माताजी? ब्रह्म, परमात्मा की भगवान या कुठल्या रूपाशी भगवंतांचं हे रूप निगडीत आहे माताजी? कुठल्या? आणि म्हणून दोन्हीही सांगून झालेत तर त्या ब्रह्मरूपाशी निगडीत आहे. कारण ब्रह्म म्हणजे भगवंतांपासून निघालेलं तेज. जो काही उजेड, जो काही प्रकाश आहे, जो काही तो सूर्यापर्यंत सुद्धा भगवंतांपासून आहे. आणि म्हणून जे ब्रह्म आपण म्हणतो, जी चेतना, जे चैतन्य, जो काही प्रकाश भगवंतांपासून आलेला आहे आणि म्हणून तो प्रकाश, कारण आपण बघतो की विश्वरूप दर्शनाला भक्त मानत नाही. कारण हे इतकं उग्र रूप आहे, याचं वर्णन पुढे केलेलं आहे. या उग्र रूपाशी भक्ताचा कुठलाही संबंध नाही आणि म्हणूनच इथे जे तेज आहे हे अद्भुत आहे. कुठेतरी इतकं अनाकलनीय आहे, की 1000 सूर्य एकाच वेळी अवकाशामध्ये जरी उगवले, तरी जितकं प्रखर तेज आहे, त्या तेजाची तुलना या स्वरूपाशी केलेली आहे. आणि म्हणूनच अशी ही विश्वरूप रूपाशी केलेली तुलना ही काल्पनिक म्हणजे या प्रकारे ती सूर्याशी निगडीत आहे. कारण आकाशात 1000 सूर्य तर एकाच वेळी येऊ शकत नाही, परंतु त्या एका सूर्याचं तेज किती असतं बघा. आणि असे 1000 सूर्य अशी कुठेतरी त्याच्याशी निगडीत केलेली भावना आहे. तत्रैकस्थं जगत्कृत्स्नं प्रविभक्तमनेकधा अपश्य देवस्य शरीरे पांडवस्तदा. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण. त्यावेळी अर्जुनाने भगवंतांच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. अर्जुनांनी श्रीकृष्णांच्या शरीरामध्ये अनंत ग्रहलोक पाहिले. मग ते आपल्याला ग्रहलोक जरी अवकाशामध्ये इतस्ततः पसरलेले दिसले, तरी इथे एकाच वेळेला, कारण जसं आपण म्हटलं की जेव्हा अर्जुन आणि श्रीकृष्ण दोघेही रथावर आरूढ होते, तेव्हाच अर्जुनाने विश्वरूप पाहिले. युद्धभूमीवरील इतरांना ते विश्वरूप पाहता आले नाही. कारण भगवान श्रीकृष्णांनी केवळ अर्जुनालाच दिव्य दृष्टी प्रदान केली होती. कारण तुझ्या या सामान्य वर्तमान चक्षूंनी ते बघू शकणार नाहीस, म्हणून अर्जुनाला ती दिव्य दृष्टी प्रदान केली होती. आणि त्या दिव्य दृष्टीने अर्जुन भगवंतांच्या देहामध्ये काय बघतो आहे, शरीरामध्ये अनंत ग्रहलोक. वैदिक शास्त्रांवरून आपल्याला कळून येते की सृष्टीमध्ये अनेक ब्रह्मांडे, अनेक ग्रहलोक आहेत. त्यापैकी काही भूमीपासून, काही सुवर्णापासून, काही रत्नांपासून बनलेले असतात. त्यापैकी काही महाकाय, काही लहान असतात. असे लहान मोठे पण अतिशय सगळे असे सगळ्या प्रकारची हे जे ग्रहलोक आहेत ते तिथे भगवंतांमध्ये सामावलेले आहेत. आपल्या रथावर बसून अर्जुनाने हे सर्व पाहिले, परंतु अर्जुन आणि श्रीकृष्ण या दोघांमध्ये काय चालले आहे हे कोणीच जाणू शकले नाही. कारण ते दिव्य रूप, फक्त ती दिव्य दृष्टी फक्त भगवंतांनी अर्जुनालाच दिलेली होती. इतर कुणालाही हे विश्वरूप तिथे दिसत नव्हते. ही सगळी भगवंतांची योजना आहे हो. आणि म्हणूनच त्या प्रकारे भगवंत अर्जुनाला तितके सक्षम करतायत की त्यांनी ते विश्वरूप बघू शकेल.
ततः स विस्मयाविष्टो हृष्टरोमा धनुञ्जयः प्रणम्य शिरसा देवं कृताञ्जलिरभाषत. हरे कृष्ण. रीना माताजी. कृष्ण माताजी, त्या माताजींचा नंबर होता. बरं वाचा. माधुरी माताजी वाचा. हरे कृष्ण. सॉरी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंतांची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता बघा की जो अर्जुन जो कुठेतरी ज्याचं असमंजस झाला होता, त्यांनी सांगितलं 10व्या अध्यायानंतर, आता 11व्या अध्यायाच्या सुरुवातीला, की माझा संमोह नष्ट हा, की सगळं. मग 18व्या अध्यायात तर अर्जुनाने कबुली दिलीच आहे, पण इथेही 10व्या अध्यायानंतर अर्जुन सांगतोय की मला आता कुठलाही मोह उरलेला नाही. मग ज्या ज्या भावंडांना मग त्यांनी अजून पूर्णपणे युद्ध करण्याचं सांगितलेलं नाहीये भगवंतांना, परंतु ते आपल्याला थोडं पुढे जाऊन 18व्या अध्यायात त्याची प्रचिती येणार आहे. पण आता अर्जुन अशा प्रकारेही सांगतोय कारण त्यांनी त्या भगवान पुरुषोत्तमांना जाणलेलं आहे. पण हे सामान्य माणसासाठी अर्जुन सगळं विचारतोय. आणि म्हणूनच या ठिकाणी सुद्धा अर्जुन अद्भुत रसामुळे प्रेरित झाला आणि स्वभावतःच तो जरी धीर, शांत आणि गंभीर असला तरी रोमांचित झाला, कारण त्यावेळेला तो असमंजस झाला. कारण कुठेतरी अर्जुनाची ती अर्जुनाने तसं व्हावं हे सगळं भगवंतांचं प्रयोजन आहे. आणि म्हणून इथेही आपल्याला विश्वरूप दर्शन बघताना अर्जुनाला भगवंतांनी चक्षु दिलेले आहेत, दिव्य चक्षु दिलेले आहेत, परंतु अर्जुन कुठेतरी ते सगळं रूप बघून काय होतंय, अर्जुनाला कुठेतरी तो रोमांचित झालाय, भरून आलाय हो त्याला. हात जोडून तो भगवंतांना प्रणाम करू लागतोय. कारण ज्या भगवंतांना त्यांनी आपला सखा मानलं, आपला मित्र मानलं, मग पुढे जाऊन अर्जुन त्याचीही कबुली देतोय हो. आणि म्हणून अर्जुनाला भगवंतांनी कशा प्रकारे आधी जाणलेलं आणि त्याच्या मनामधले काय विचार होते, त्या सगळ्या विचारांना किती प्रगल्भता मिळालेली आहे आणि कशा प्रकारे त्यांनी भगवंतांना या सगळ्या ज्ञानावरून जाणलेलं आहे आणि त्या प्रकारे भगवंतांना आताही या सगळ्या विश्वरूप दर्शनाने तो इतका भारावून गेला, इतका भरून आलाय त्याला, की तो भगवंतांची प्रार्थना करू लागलेला आहे. अर्थातच तो भयभीत झाला नव्हता, तर तो भगवंतांच्या अद्भुत रूपामुळे प्रभावित झाला होता. त्याला भरून आलं होतं, तो रोमांचित झाला होता आणि असा भारावून गेलेला अर्जुन भगवंतांना प्रार्थना करत होता. पश्यामि देवांस्तव देवदेहे सर्वांस्तथा. सॉरी. अर्जुन उवाच पश्यामि देवांस्तव देवदेहे सर्वांस्तथा भूतविशेषसङ्गा ब्रह्माण्डमीशं कमलासनस्थं ऋषिं च सर्वानुरंगांश दिव्यान्. हरे हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्ण, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना, तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून ब्रह्मांडातील सर्व काही अर्जुन पाहत आहे. म्हणून तो ब्रह्मांडातील आदिजीव, ब्रह्मांना आदिजीव जे पहिला जीव आहे, जीव तत्व असलेले ब्रह्म, त्या ब्रह्मदेवांनाही पाहतोय. आणि ब्रह्मांडांच्या अधो प्रदेशात ज्यावर गर्भोदकशाही विष्णू पहुडतात आणि त्या दिव्य सर्पालाही, त्या अनंत शेषाला, त्या शेषालाही, त्या त्या नागालाही, ज्या ज्या जिथे पहुडलेले आहेत गर्भोदकशाही विष्णू, त्या दिव्य सर्पालाही तिथे अर्जुन पाहतोय. त्या सर्प शय्येला वासुकी म्हटलेलं आहे. अनंत शेष त्या जेव्हा यमुनेमध्ये जेव्हा घेऊन जात होते ना वासुदेव भगवंतांना, आणि तेव्हा त्यांनी हे दिलेलं आहे, संरक्षण दिलेलं आहे. तो अनंत नाग आणि त्या अनंत शेषात तिथे त्याचा उल्लेख आहे की वसुदेव यमुनेमधनं जेव्हा भगवंतांना घेऊन जात असतात तेव्हा त्यांनी संरक्षण दिलेलं आहे भगवंतांना. वासुकी नावाचे इतरही सर्प आहेत, गर्भोदकशाही विष्णूंपासून ते ब्रह्मांडातील अतिउच्च लोकांपर्यंत, ज्या ठिकाणी कमलासनस्थ ब्रह्मदेव वास करतात, सर्व काही अर्जुन पाहू शकत होता. बघा, इतकं सगळं चराचर त्याला दिसत होतं. याचा अर्थ असा आहे की एकाच जागी रथावर बसलेला अर्जुन
प्रारंभापासून ते आतापर्यंत सर्व काही पाहू शकत होता. आदिजीव ब्रह्मांपासून म्हणजे गर्भोदकशाही विष्णूंच्या त्या कमलासनावरती स्थित आहेत त्यांना सुद्धा अर्जुन पाहू शकत होता. हे सगळं त्या दिव्य चक्षुंनी आणि श्रीकृष्णांच्या कृपेमुळे अर्जुन पाहू शकत होता. मग या सगळ्या त्या अद्भुत रूपाचं वर्णन केलेलं आहे. अनेक बाहूदर वक्त्र नेत्रम पश्यामि त्वां सर्वतो अनन्तरूपं नान्तं न मध्यं न पुनस्तवादिं पश्यामि विश्वेश्वर विश्वरूप. ज्याला मध्य नाही, अंत नाही आणि ज्याला सुरुवातही नाही. बघा, हरे कृष्ण. वाचा माताजी. हरे कृष्ण. माधुरी माताजी. हरे कृष्ण माताजी. हे विश्वेश्वर, हे विश्वरूप तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आधी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. हरे कृष्ण माताजी. असे अनंत हो, ज्यांचं ऐश्वर अनंत आणि पुरुषोत्तम भगवान आहेत, त्यांच्या ठाई सर्व काही दिसत होतं. आणि म्हणून असं हे अद्भुत रूप जसं होतं तिथे सगळं काही चराचर अर्जुनाला दिसत होतं. किरीटिनं गदिनं चक्रिणं च तेजो राशिं सर्वतो दीप्तिमन्तं पश्यामि त्वां दूरनिरीक्षं समन्ता दीप्तानलार्कद्युतिमत् प्रमेयम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तुमचे रूप अत्यंत पुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान रूप मी सर्वत्र पाहत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता या सगळ्या रूपाचं वर्णन केलेलं आहे. त्वमक्षरं परमं वेदितव्यं त्वमस्य विश्वस्य परं निधानं त्वमव्ययः शाश्वत धर्मगुप्ता सनातनस्त्वं पुरुषो मतो मे. हरे कृष्ण. माधुरी माताजी. मग या सगळ्याचं वर्णन आपण ऐकतो आहोत की ज्या प्रकारे आपण बघितलं की हजार सूर्य आकाशामध्ये जर उदयास आले तर तितकं प्रखर तेज, पण ते तेज फक्त दिव्य चक्षुंनी अर्जुन बघू शकत होता आणि त्याला त्या दिव्य रूपामध्ये ह्या सगळ्यांनी म्हणजे इतकं तेजपुंज अद्भुत, तरी अनेक गदा, अनेक चक्र, इतकं सुशोभित उग्रपणा होता त्याच्यामध्ये, ती उग्रता होती, परंतु तिथेही त्याला तेजपुंज असं त्या रूपामध्ये गदा चक्र यांनी सुद्धा सुशोभित केलेलं ते रूप अर्जुन बघत होता. येस माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तुम्ही परम आद्य अक्षर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्हीच शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हे सगळं विश्व रूप बघून इतका भारावून गेलेला, रोमांचित, मग इथे भयभीत नाही झालाय हो, असमंजस नाही झालाय, घाबरलेला नाही अर्जुन, पण तो भारावून गेलाय. आणि तो इतकं त्याला भरून आलेला आहे की भगवंतांच्या मध्ये इतकं अद्भुत रूप तो बघत होता. आणि या सगळ्याचं जे चराचर, संपूर्ण चराचर, अगदी अगदी आधीपासून जे पहिल्यापासूनच आतापर्यंतच सगळं अर्जुनाला सगळ्याचं दर्शन तिथे होत होतं. आणि म्हणूनच भगवंत हे शाश्वत सच्चित आनंद आहे आणि ते पुरातन आहेत, अव्ययी आहेत, की ज्यांचा शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आणि तिथे संपूर्ण चराचर की त्यांच्या शक्तींनी त्यांची कुठलीही इंद्रिय कुठलंही कार्य करू शकतात, असे हे त्यांच्या शक्तींनी तिथेच रथावर आरूढ असलेल्या अर्जुनासमोर तिथेच भगवंतांनी हे विश्वरूप प्रकट केलेलं आहे. अनादिमध्यान्तममन्तमन्त वीर्यम् अनंत बाहुं शशि सूर्य नेत्रम पश्यामि त्वां दीप्त हुताश वक्त्रम स्वतेजसा विश्वमिदं तपन्तम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. रहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत.
चंद्र आणि सूर्य हे तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्याच तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्या 7व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलंय की हा सूर्यापासून येणारा प्रकाश आणि ही उष्णता ही माझ्यापासूनच आहे. आणि म्हणूनच बघा, इतकं तेज आणि प्रखरपणा की सूर्य आणि चंद्र हे भगवंतांचे नेत्र आहेत, ज्यामध्ये आपण उल्लेख आधी ऐकलेला आहे याचा, की ज्या ज्या विभूतींना आपण बघत होतो 7व्या अध्यायामध्ये, 10व्या अध्यायामध्ये, तिथे की सूर्य चंद्र हे भगवंतांचे नेत्र आहेत आणि त्यांच्यापासून येणारा प्रकाश हा भगवंतांपासूनच आहे. हे जाणणं अत्यंत आवश्यक आहे आणि हे प्रत्यक्ष अर्जुन आता त्याचं अगदी म्हणतो ना, की अगदी अ, इत्थंभूत असं आणि अगदी समक्ष असं दर्शन घेत होता, समोर बघत होता अर्जुन हे सगळं. द्यावा पृथिव्योरिदमनन्तरं हि व्याप्तं त्वयैकेन दिशश्च सर्वः दृष्टाद्भुतं रूपमुग्रं तवेदं लोकत्रयं प्रव्यथितं महात्मन्. त्या सगळ्याचं आता वर्णन आहे. त्या प्रत्येक ग्रहलोकाचं, प्रत्येक जी काही अद्भुत वस्तू भगवंतांमध्ये आहे, त्या सगळ्याचं इत्थंभूत असं वर्णन अर्जुनाला इथे आपल्या या अध्यायामध्ये आपल्याला दिसतंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. तुम्ही एकट्यानेच संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून देवी देवता सुद्धा व्यथित होऊन प्रार्थना करतील हो पुढे. कारण या श्लोकामध्ये द्यावा पृथिव्योः, पृथ्वी आणि स्वर्ग यातील अंतर, आणि लोकत्रयम, त्रिलोक हे शब्द महत्वपूर्ण आहेत. कारण यावरून दिसते आहे की केवळ अर्जुनच नव्हे तर इतर लोकातील इतर जणांनी सुद्धा हे विश्वरूप पाहिले. अर्जुनाने विश्वरूप पाहणे हे काही स्वप्न नव्हते. ज्यांना ज्यांना भगवंतांनी दिव्य दृष्टी प्रदान केली होती, ते सर्वजण हे विश्वरूप पाहू शकले. म्हणून ज्या देवी देवता आहेत इतर लोकातील, त्यांनी सुद्धा भगवंतांच्या कृपेने या दिव्य विश्वरूप दर्शनाचं, ज्यांना जे विश्वरूप दर्शन पाहू शकले. मग संजयाला ती दिव्य दृष्टी होती जी व्यासमुनींनी प्रदान केली होती. त्या दिव्य दृष्टीने संजयानेही सुद्धा हे विश्वरूप बघितलेले आहे. अमीहि त्वां सुरसंगा विशन्ति केचित् भीताः प्राञ्जलयो गृह्णन्ति स्वस्तीत्युक्त्वा महर्षि सिद्धसङ्गाः स्तुवन्ति त्वां स्तुतिभिः पुष्कलाभिः. हरे हरे कृष्ण कृष्ण माताजी. माताजी. हरे कृष्ण. सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहात. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षिगण आणि सिद्धगण स्वस्ती, शांती असे म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करीत आहात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कारण इतकं ते अद्भुत रूप, अनेक दाढा, अनेक मुख, अनेक जिभा आणि या सगळ्याचं हे सगळं उग्र रूप जरी होतं, तरी तिथे त्या अद्भुत रूपाला इतर सर्व ग्रहातील लोक सुद्धा बघत होते, ज्यांच्यावर भगवंतांची कृपा होती. आणि म्हणून जे देवी देवता होते भगवंतांचे अंश, तेही भगवंतांच्या या रूपाला बघत होते. परंतु त्या उग्र रूपाने कुठेतरी ते भयभीत झाले. भयभीत म्हणण्यापेक्षा ते भगवंतांना हात जोडून प्रार्थना, कारण ती उग्रता त्यांना बघवत नव्हती. जे भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत आहे असा भक्त सुद्धा अर्जुन पुढे जाऊन तीच प्रार्थना करतो हो. आणि म्हणून सिद्धगण स्वस्ती, शांती, कारण ते उग्र रूप होतं भगवंतांचं. म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करत होते. भगवंतांची अशा प्रकारे या अद्भुत रूपाची स्तुती करत होते, कारण तिथे संपूर्ण चराचर ते बघत होते. सर्व भुवनातील देवदेवता विश्वरूपाच्या भयंकर रूपाने आणि अनेक प्रखर तेजाने भयभीत झाले आहेत. म्हणून रक्षणार्थ ते भगवंतांची प्रार्थना करीत आहेत. रुद्रादित्या वसवो ये च साध्या विश्वे अश्विनौ मरुतश्चोष्म पाश्च गंधर्व यक्षासुर सिद्ध संघा
वीक्षन्ते त्वां विस्मिताश्चैव सर्वे. बघा सगळे गण जे सांगितलंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, सात्यगण, विश्वदेव, अश्विनी कुमार, मरुदगण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण माताजी. या सगळ्या योनीतील जे गण आहेत, रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वदेव, अश्विनी कुमार, सर्व मरुतगण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, हे सगळे ज्या ज्या योनीतील आहे, या सगळे तुम्हाला विस्मित होऊन बघतायत. असुर आणि सिद्ध देवता पण. मग त्या असुरांची धांदल वेगळी होती हो. ते घाबरून जातात त्या रूपाला आणि म्हणूनच कुठेतरी भयभीत होऊन पळत होते. रूपम महत्ते बहुवक्त्र नेत्रम महाबाहो बहुबाहुरुपादम बहुधरम बहुद्रष्टा करालम दृष्ट्वा लोकः प्रव्यथितास्तथाहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे महाबाहो, देवता सहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, भुजा, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अक्राळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत आणि त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा व्यथित झालो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण म्हणून भरून आलंय आणि ते सगळं बघून, कारण ते खूप भयंकर स्वरूप होतं त्याचं. अनेक नेत्र, मुखे, भुजा, जांघा, पाय, उदरे असं सगळं इतक्या स्वरूपामध्ये बघून, इतक्या वेळेला, म्हणजे इतक्या नंबरनी की इतक्या प्रमाणामध्ये ते तिथे उपस्थित होतं. आणि असं हे अक्राळ विक्राळ दाढा, अनेक दाढा, कारण त्या अनेक मुखांमध्ये अनेक दाढा, आणि अशा प्रकारचं हे महाकाय रूप बघून अनेक देवी देवता तर झाल्या आहेत आणि त्याप्रमाणे भगवान अर्जुन सुद्धा व्यथित झाला आहे. नभस्पृशं दीप्तमनेकवर्णं व्यात्ताननं दीप्तविशालनेत्रं दृष्ट्वा हि त्वां प्रव्यथितान्तरात्मा धृतिं न विन्दामि शमं च विष्णु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे सर्व व्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही, आकाशास भिडलेली तुमची आव असलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि असं हा अर्जुन म्हणतोय की इतक्या वर्णांनी व इतकं तेजस्वी असं अनेक प्रखर तेज असलेलं तुमचं रूप आहे, आव असलेली मुख आहेत, विशाल नेत्र आहेत, हे सगळं अद्भुत होतं हो. हे कधीही न पाहिलेलं असं होतं. आणि म्हणून अशा प्रकारचं रूप पाहून माझं मन व्यथित झालंय भयाने, आणि माझं धैर्य आणि मानसिक संतुलन कुठेतरी मी राखू शकत नाहीये, कारण त्याच्या मनाला ते असं झेपत नव्हतं हो ते रूप. आणि म्हणून त्याची तशी अवस्था झाली होती. दृष्टांतरालानि च ते मुखानि दृष्टैव कालानलसन्निभानि दिशो न जाने न लभे च शर्म प्रसीद देवेश जगन्निवास. हे जगन्निवासा, बघा हे देवादिदेव म्हणतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे देवाधिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुमची मृत्यूरूपी प्रज्वलित मुखे आणि अक्राळ विक्राळ भयंकर दाढा पाहून मी माझे संतुलन राखू शकत नाही. सर्वच बाजूंनी मी गोंधळलो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांना अर्जुन विनंती करतोय की माझं संतुलन मी आता राखू शकत नाहीये, कारण ह्या सगळ्या अद्भुत अशी ही मुख, दाढा आणि या सगळ्यांना नेत्र, अनेक करांनी, आणि असं सगळे जरी सजलेलं रूप असलं तरी ते खूप अक्राळ विक्राळ आहे, आणि असं अद्भुत रूप मला बघू शकत नाहीये. मी खूप गोंधळून गेलेलो आहे, कारण या सगळ्याचं तिथे प्रेझेन्स बघणं, की हे अद्भुत कधीही बघितलेलं ना, भूतो न भविष्यती. मग तुम्हाला आठवत असेल का की हेच विश्वरूप संक्षिप्त स्वरूपात दाखवलं गेलंय. कुणाला दाखवलं गेलंय? काही सांगू शकाल? दुर्योधनाला. कृष्णाने तिच्या हिला बरोबर, बरोबर. आणि कोणाला माताजी? यशोदा. यशोदा मातेला. यशोदाला. बरोबर. माधुरी माताजी, वसुधा माताजी, अगदी बरोबर. यश सुनील अगदी बरोबर. दुर्योधनाला.
की यशोदेला जेव्हा खेळत होते भगवंत बाललीला त्यांच्या बालपणी, तेव्हा तोंडात माती घातली त्यांनी, म्हणून बाकी सगळे त्यांचे सवंगडी सांगत आले यशोदा मातेला की त्यांनी माती खाल्लेली आहे, आणि म्हणून यशोदा माता रागाने येते आणि त्यांना रागावणार असते भगवंतांना. आणि मग त्या गोपाळाला यशोदा माता बघते आणि सांगते की तोंड उघड आधी तुझं, काय माती खाल्लीयस तू, तोंडामध्ये काय खाल्लंयस. ते उघडल्यावरती जे काही प्रखर असं सगळं ब्रह्मांड तिथे, मग अगदी अशा प्रकारचं नव्हतं ते, पण तिथे ब्रह्मांड. मग भगवंतांनी यशोदेला आपलं ते एक संक्षिप्त रूप, ती लीला होती भगवंतांनी केलेली, आणि असं हे रूप यशोदेला दाखवल्यावर यशोदा माता मूर्छित होऊन पडल्या आहेत तिथे, की ते तेवढं प्रखर रूप पण त्या बघू शकल्या नाही. असं हे विश्वरूप भगवंतांनी दुर्योधनाला जेव्हा मध्यस्थी करायला प्रत्यक्ष भगवंत गेले, की तुम्ही हे युद्ध आपल्याला टाळायचंय, तर तू एवढं एवढं राज्य दे पांडवांना. पण नाही, विनाशकाले विपरीत बुद्धी असलेला तो दुर्योधन, त्यांनी भगवंतांना तिथे सगळ्या त्या बेड्यांमध्ये टाकलं हो. आणि तिथेही भगवंतांनी तिथे विश्वरूप भगवंतांना स्वतःचं रूप जे प्रबल असं रूप भगवंतांनी दाखवण्याचा प्रयत्न केला दुर्योधनाला, आणि दाखवलंही संक्षिप्त रूपात. परंतु तिथेही त्यांना कारागृहात टाकलं, ज्या दुर्योधनाने. तिथे दुर्योधनाला हे रूप दाखवलेलं आहे भगवंतांनी. परंतु त्या विनाशकाले विपरीत बुद्धी असलेल्या दुर्योधनामध्ये कुठलाही फरक पडला नाही, आणि म्हणून हे युद्ध कुठेतरी अटळ राहिलं, आणि म्हणून हे युद्ध झालं. परंतु अशा प्रकारे यशोदा माता आणि दुर्योधनाला भगवंतांनी हे रूप दाखवलेलं आहे. परंतु हे जे अद्भुत रूप आहे, हे जे विश्वरूप आहे, ते न भूतो न भविष्यती, असं अद्भुत रूप भगवंतांनी अर्जुनाला प्रथमच दाखवलेलं आहे. आणि पुढेही जाऊन अर्जुनाला भगवंत सांगतायत की कितीही तप केलं तरीही पुढे भौतिक जगतामध्ये कोणीही कितीही वर्षानुवर्ष तप केलं तरीही हे रूप कुणालाही दिसू शकणार नाही. आणि म्हणूनच जे कोणी स्वतःला दैवी असल्याचा दावा करतायत त्यांनी हे विश्वरूप दाखवावं, हे यासाठीच अर्जुनाने ही विनंती भगवंतांना केलेली आहे. आणि इथे आपण थांबूया. 25 श्लोक झालेले आहेत. पुढचे मला वाटतं याच्यात 54 श्लोक आहेत, तर आपण पुढचा दुसऱ्या भागामध्ये आपला अध्याय पूर्ण होईल. असं हे खूप सुरेख असा अध्याय आहे. प्रत्येकच अध्यायाचं एक नाविन्य आहे, प्रत्येक अध्यायाचं एक वैशिष्ट्य आहे. आणि त्या प्रकारे आपल्याला या अध्यायामध्ये प्रत्यक्ष भगवंतांचं हे अद्भुत असं विश्वरूप वर्णन केलेलं आहे. तर इथे आपण थांबूया आता. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. तर कुणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर निश्चित विचारा.